प्रसाद पडघाण यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत हाऊ टू ड्रॉ रेग्युलर हेक्सागॉन इन अ सर्कल कसा काढायचा आपण बघूया। सर्वात पहिले आपल्याला स्केलवरून एक 4 सेंटीमीटर असं अंतर घ्यायचं आहे। 4 सेंटीमीटर अंतर घेतल्यानंतर त्या सेगमेंटला ए बी नाव द्यायचं आहे। त्यानंतर ए पॉईंटवर ठेवून बी पर्यंत अंतर घ्यायचं आहे। बी पर्यंत अंतर घेतल्यानंतर एक सेमी सर्कल असा ड्रॉ करून घ्यायचा आहे। सेमी सर्कल ड्रॉ केल्यानंतर आपल्याला हे सेगमेंट जॉईंट करून घ्यायचे आहे। हे जॉईंट केल्यानंतर आपल्याला इथे पी पॉईंट नाव द्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला हे सेमी सर्कलचे 6 इक्वल पार्ट्समध्ये डिवाइड करावं लागेल। त्यामुळे 180 डिवायडेड बाय 6 इक्वल टू 30। तर डी मध्ये आपण 30 असं अंतर घेऊ। असं अंतर घेतल्यानंतर आपल्याला इथे अशी एक आर्क मारून घ्यायची। त्यानंतर चॉकमध्ये ए पासून तर या आर्कपर्यंतचं अंतर घ्यायचं आहे। त्यानंतर पुढे आर्क मारून घ्यायचे। हा दुसरा आर्क, हा तिसरा आर्क, हा चौथा आर्क आणि हा 5वा आर्क। असे 5 आर्क मारून घ्यायचे। त्याच्यानंतर हा 6वा आपण मध्ये इथे येऊन जातो। त्याच्यानंतर आपल्याला याला अशी 1 2 3 4 5 अशी नंबरिंग द्यायची आहे। त्यानंतर आपल्याला ए पासून 2 पर्यंतचा पॉईंट जोडून घ्यायचा आहे। ए पासून 2 पर्यंतचा पॉईंट जोडून घेतल्यानंतर आपल्याला ए बी लाईनला बायसेक्ट करायचं आहे। त्यामुळे बी पॉईंटवर ठेवून आपण अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेणार आहे। त्यानंतर वरती एक अशी आर्क मारून घ्यायची। त्यानंतर खाली एक आर्क मारून घ्यायची। त्यानंतर ए पॉईंटवर ठेवून अशी एक आर्क मारून घ्यायची। इथे एक आर्क मारून घ्यायची आणि ही आर्क थोडी समोर एक्सटेंड करणार आपण। त्याच्यानंतर बी पॉईंटवर ठेवायचं आहे। इकडून एक अशी आर्क मारून घ्यायची आणि एक अशी आर्क मारून घ्यायची। त्यानंतर 2 वरून इथे एक आर्क मारून घ्यायची आणि ह्या आर्क आपल्याला जोडून घ्यायचे आहे। ही आर्क सुद्धा जोडून घ्यायची। हे आर्क जोडून घेतल्यानंतर आपल्याला या पॉईंटला ओ असं नाव द्यायचं आहे। त्यानंतर त्या पॉईंटवरती ठेवून आपल्याला 2 पर्यंतचं अंतर घ्यायचं आहे।
त्यानंतर आपल्याला या 8 आणि 2 पर्यंतचं अंतर घेऊन पुढे आर्क ड्रॉ करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला हे आर्क जोडून घ्यायचे आहे. हे आर्क जोडून घेतल्यानंतर आपला हेक्सागॉन तयार झाला.